नामदेव महाराज हे त्या ठिकाणी भगवंताचे सहचर आहेत, अखंड भगवंताच्या बरोबर आहेत, ज्यांना भगवंताचा सांगत आहे. सामान्य रीतीनं जन्माला आल्यासारखे दिसत असतील, पण त्यांना सामान्य समजता कामा नये. नामदेव महाराजांचं जन्मचरित्र मोठं विलक्षण आहे महाराज. नामदेव महाराजांचं चरित्र आपण त्या ठिकाणी पाहतो आहोत ना, ज्ञानोबरायांच्या चरित्राच्या अंतर्गत नामदेव महाराजांचं चरित्र आपण संत पंचायतन पाहणार आहोत ना. ज्ञानोबराय, नामदेव महाराज, नाथ महाराज, तुकोबराय आणि निळोबराय असे पाच संत आहेत संत पंचायतन. त्याच्यापैकी ज्ञानोबरायांच्या चरित्रातच इतर संतांची चरित्र पाहायला मिळतात. मांदियाळी तयार झाली होती ना, त्या मांदियाळीमध्ये प्रमुख असणारे संत आहेत नामदेव महाराज. वयोवृद्ध आहेत, आता ज्ञानी आहेत आणि भक्त सुद्धा आहेत. पण ज्ञानोबरायांचं दास्य त्या ठिकाणी, नामातयाचा किंकर. किंकर म्हणजे काय? सेवक, दास. नामदेव महाराजांनी ज्ञानोबरायांचं दास्यत्व त्या ठिकाणी स्वीकारलं होतं. नामदेव महाराजांना ज्ञानोबरायांनी एकांतात काम सांगितलं होतं, महाराज आपल्याला दिव्य कार्य करायचंय, जगाला भक्ती संप्रदाय, अद्वैताची बैठक असणारा भक्ती संप्रदाय द्यायचा आहे, तो देऊया चला. ते नामदेव महाराज यांचा जन्म त्या ठिकाणी महाराज औंढा नागनाथ जवळ नरसी बामणी नावाचं गाव आहे, औंढा नागनाथ तिथेच त्या ठिकाणी त्यांचं गाव आहे. या गावामध्ये त्या ठिकाणी महाराज एक जुनी परंपरा आहे, हे शिंपी समाजात जन्माला आले. शिंपी वस्त्र विणण्याचं काम, वस्त्र विकण्याचं काम असं त्यांच्याकडे काम होतं. शिंपी समाजात जन्माला आले होते. त्यांचे मूळ पुरुष त्या ठिकाणी आहेत यदुशेठ रेळेकर. नामदेव महाराजांचं आडनाव रेळेकर आहे, रेळेकर असं. त्या यदुशेठांना त्या ठिकाणी पुत्र झाला, त्याचं नाव आहे हरिशेठ. हे हरिशेठचा त्या ठिकाणी पुत्र आहे गोपाळ शेठ. या गोपाळ शेठचा त्या ठिकाणी पुत्र झाला गोविंद शेठ. या गोविंद शेठला त्या ठिकाणी पुत्र झाला नरहर शेठ. आणि ह्या नरहर शेठला त्या ठिकाणी पुत्र झाला दामा शेट्टी. दामा शेट्टी यांची जुनी परंपरा आहे महाराज कापड विक्रीची. हे जे दामा शेट्टी आहेत यांच्या आधीच्या दोन पिढ्या पंढरपुरात आल्या होत्या, कारण हे त्या ठिकाणी महाराज यदुशेठ पासून पंढरपूरचे वारकरी आहेत. सातवी पिढी नामदेव महाराजांची आहे, वारकऱ्याची पिढी. म्हणजे वारकरी संप्रदाय हा ज्ञानोबरायांपासून किंवा नामदेव महाराजांपासून पुढे सुरू झाला असं बिलकुल नाही. वारकरी संप्रदाय त्याच्या आधीपासूनच आहे. हे पंढरीची वारी करणारे आषाढ वारीला, कार्तिक वारीला, माघ वारीला, पंढरीला येणारे भक्त अनादिकालापासून त्या ठिकाणी येत आहेत. पंढरीची वारी आजची नाही, ही त्या ठिकाणी जुनी आहे. नामदेव महाराजांपासून किंवा ज्ञानोबरायांपासून सुरू झाली असं नाही, ती जुनी आहे. म्हणून अशा पद्धतीनं त्या ठिकाणी महाराज पंढरीची वारी करण्याकरिता त्यांचे पूर्वज अशा पद्धतीने येत होते. गोविंद शेठ त्या ठिकाणी विचार करू लागले, एवढ्या दुरून पंढरीला यावं लागतं, इथे चांगली बाजारपेठ आहे, इथं जर आपण आपला उदरनिर्वाह केला आणि आपला परिवारच जर आपण इथे आणला तर किती चांगलं होईल, असा विचार करून त्या ठिकाणी महाराज सगळ्या परिवारालाच तिथे घेऊन आले पंढरपुरात व्यवसायाच्या निमित्तानं. दोन्ही गोष्टी होतील, परमार्थही होईल आणि प्रपंचही साधेल. पण गोविंद शेठ आले, पंढरपुरातच त्यांना नरहर शेठ नावाचा मुलगा झाला आणि याच नरहर शेठला त्या ठिकाणी दामा शेट्टी नावाचा पुत्र झाला पंढरपुरातच राहत असताना. हा दामा शेट्टी त्या ठिकाणी महाराज हा भगवंताचा भक्त आहे. जवळच त्या ठिकाणी कल्याणी नावाचं एक गाव आहे, कल्याणी. या कल्याणी गावामध्ये त्या ठिकाणी महाराज गोमाजी शेठ नावाचे शिंपी राहतात, गोमाजी शेठ. या गोमाजीची असणारी मुलगी गोनाई, गोनाई, त्या गोनाई बरोबर त्या ठिकाणी विवाह झाला दामाजी शेठचा. दामाजी पंत आणि गोनाई या दोघांचा त्या ठिकाणी विवाह झाला. आपण नामदेव महाराज स्वतःचं वर्णन त्या ठिकाणी करत, जनाबाईने वर्णन केलं ना, गोनाई राजाई दोघे सासू सुना. हा लोक राजाई गोनाई म्हणतात, राजाई गोनाई नाही, गोनाई आधी सासू आहे ना, आणि राजाई त्या ठिकाणी नामदेव महाराजांच्या पत्नीचं नाव आहे. पण राजाई नामदेव महाराजांची पत्नी गोनाई ही त्या ठिकाणी दामा शेट्टींची पत्नी कल्याणी गावामध्ये त्या ठिकाणी राहत असताना तिथेच त्या ठिकाणी महाराज नामदेव महाराजांचा अशा पद्धतीनं दामाजी शेट्टींचा विवाह झाला. आणि आता मात्र त्या ठिकाणी पंढरपुरात वास्तव्य करत आहेत. एक मुलगी त्यांना झाली बऱ्याच काळानंतर, तिचं नाव ठेवलं आऊबाई. आऊबाई मोठी चाणक्ष असणारी मुलगी आहे, मोठं समाधान वाटलं मुलगी झाली. पण पुढे चमत्कार असा झाला की बऱ्याच काळापर्यंत त्या ठिकाणी पुढे संततीच होईना. मग उद्विग्न झाले, मुलगी मोठी झाली, 5-6 वर्षाची मुलगी झाली, पण अजून त्या ठिकाणी पुढे संतती नाही, जीव कसा विसवू लागला.
आणि आता त्या ठिकाणी गोनाई सारखी पांडुरंगाच्या समोर जाऊ लागली. त्यांचा रोजचा नियम होता महाराज, घरामध्ये जो स्वयंपाक होईल, हा भाजी भाकरी काय चटणी मिरची असेल ती त्या ठिकाणी घ्यावी आणि पांडुरंगाला नैवेद्य दाखवावा आणि मगच घरातल्या लोकांनी जेवावं. देवाला आधी नैवेद्य दाखवा. पण नैवेद्य दाखवण्याच्या निमित्तानं दामा शेट्टी आणि गोनाई पांडुरंगाच्या मंदिरात जाऊ लागले. बराच काळ झाला होता, पुत्ररत्न हवं होतं म्हणून त्या ठिकाणी हा विनंती केली पांडुरंगाला. पांडुरंगा, अरे त्या ठिकाणी पुत्र हवाय, आमची अनादिकालापासून त्या ठिकाणी पंढरपुरात येऊन तुझी सेवा करण्याची परंपरा आहे रे. आमची परंपरा अशीच पुढे चालावी याच्याकरिता त्या ठिकाणी पुत्र हवाय, पुत्र दे. आणि मग मात्र त्या ठिकाणी पांडुरंगच जणू प्रसन्न झाला आणि आता पुत्र प्राप्ती होणार आहे. महिपती महाराजांनी भक्तिविजयामध्ये आणि संत चरित्र सांगत असताना नामदेव महाराजांचं चरित्र फार सुंदर सांगितलंय. म्हणतात एकदा क्षीरसमुद्रामध्ये भगवान नारायण त्या ठिकाणी स्थिर असताना भगवंताला लीला कराविषयी वाटली आणि त्या परमात्म्याने त्या ठिकाणी उद्धवजी महाराजांना आणि शुकाचार्यांना बोलावून घेतलं. शुकाचार्य आणि त्या ठिकाणी उद्धवजी महाराज दोघे जण आले. विचारलं देवाला, देवा का बोलावत आहात? सांगितलं काय नाही, आपल्याला त्या ठिकाणी खेळ खेळायला जायचंय, अवतार त्या ठिकाणी घेऊन जायचंय, चला माझ्या बरोबर. म्हणे कुठे? म्हणे पंढरपुरात जायचंय, तिथे त्या ठिकाणी अवतीर्ण व्हायचंय. म्हणे ठीक आहे, आम्ही अवतीर्ण व्हायला तयार आहोत देवा, पण गर्भवासाला जाऊन येणं जरा कठीण वाटतं रे. गर्भवासाचे यातना सहन करावे लागतात ना, नको गर्भवासाला जाणं. आयोनी संभव जर जन्माला तू घालणार असशील ना तर नक्की येतो. म्हणे ठीक आहे, आयोनी संभव तुम्हाला जन्माला घालतो, म्हणजे आईच्या उदरात राहून जन्म घ्यायचा नाही, प्रत्यक्ष प्रगट व्हायचं. कसं काय प्रगट होता येईल? दोघांना तेजपुंज असणारं स्वरूप प्राप्त करून दिलं आणि भूमंडलावर त्या ठिकाणी पाठवलं. त्याचे दोन त्या ठिकाणी भाग, एक शुकाचार्य आणि एक त्या ठिकाणी उद्धवजी महाराज, दोघे जण आले आणि दोघांना त्या ठिकाणी महाराज शिंपल्यामध्ये पाठवलं, शिंपल्यात. आणि एक शिंपला त्या ठिकाणी भागीरथीमध्ये त्या ठिकाणी पडला आणि दुसरा शिंपला भीमरथीमध्ये पडला. भागीरथी म्हणजे गंगा आणि भीमरथी म्हणजे चंद्रभागा भीमा, त्याच्यात त्या ठिकाणी दोन शिंपले पडले. गंगेमध्ये त्या ठिकाणी पडलेला जो शिंपला आहे तो शिंपला त्या ठिकाणी एका मोमीन जातीच्या माणसाला सापडला. कबीर त्याच्यातून त्या ठिकाणी प्रगट झाले. शुकाचार्य महाराजांचा त्या ठिकाणी अवतार आहे कबीर महाराज, तिथे कबीरजींचं प्राकट्य झालं, एकाच वेळची गोष्ट आहे. आणि दुसरा शिंपला त्या ठिकाणी चंद्रभागेत पडला, त्या शिंपल्यामध्ये त्या ठिकाणी महाराज उद्धवजी नामदेव महाराजांच्या रूपानं प्रगट झाले. उद्धवच प्रगट झालाय. दामाशेट्टी स्नानाकरिता गेले होते आणि स्नान करून त्या ठिकाणी आता पुंडलिकाच्या दर्शनाला जायचे, इतक्यात मोठाच मोठा शिंपला समोरून येताना दिसला. वाहत गायगाय पुढे सरसावले. तो शिंपला त्या ठिकाणी पाहिला आणि पाहिलं तर काय चमत्कार दिसला महाराज. त्या शिंपल्यामध्ये छोटस बाळ, नुकतंच जन्माला आलेलं बाळ पाहायला मिळालं. हे बाळ पाहिल्यानंतर मोठं समाधान वाटलं. आपण पांडुरंगाला पुत्र मागत होतो, मला देवानं पुत्र दिला. घाईघाई बाळ हातात त्या ठिकाणी घेतलं, घरी गेले, गोणायला सांगू लागले, अगं ऐकलंस का, देवानं आपल्याला पुत्र दिला, देवानं आपल्याला पुत्र दिला. गोणाई मोठी आनंद झाली. दोघेही दाम्पत्य त्या ठिकाणी महाराज पांडुरंगाच्या समोर गेले, बाळाला पांडुरंगाच्या चरणावर घातलं आणि भगवंताचं नामचिंतन केल्यानं मुलगा झाला, मुलगा प्राप्त झाला. म्हणून मुलाचं नाव ठेवलं नामदेव. का बरं नामदेव? भगवंताच्या नामाचा त्या ठिकाणी घोष केला होता, अट्टहास केला होता, पण भगवंताचं नामचिंतन केलं म्हणून पुत्र झाला, म्हणून मुलाचं नाव ठेवलं नामदेव.